भावनाज वर्ल्डच्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे कव्वाळीची भजी। कव्वाळी एक रानभाजी आहे आणि ती जेव्हा पहिला पाऊस पडतो त्यानंतर ती येते आणि ती तेव्हाच खाल्ली जाते। कव्वाळीची पाने एकदम साफ स्वच्छ धुवून ती अशी बारीक चिरून घ्यायची। एक कांदा घेऊन तो पण बारीक चिरून घ्यायचा। आता कांदा बारीक चिरलेल्या कव्वाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा। त्यामध्ये एक चमचा हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, जिरेपूड टाकून घ्यायची। आता हे सगळं एकत्रित करायचं, व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं। आता ह्यामध्ये बेसन घालायचं। भजीचं मिश्रण आता तयार झालेलं आहे। एका साईडला आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं। तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये भजी तळून घ्यायची आहे। तुम्ही इथे पाहतच असतील की भजी अगदी कमी दिसते, ती एक साईडला खाण्याचंही काम चालू होतं आणि अशाच प्रकारे बाकीच्याही भजी तळून घेतच होती। कव्वाळीची भजी एकदम छान कुरकुरीत अशी रेडी आहे आणि तुम्ही ती सॉस बरोबर सर्व करू शकता। खूप टेस्टी लागते। तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा। थँक्यू।